तर नमस्कार भाई लोग, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। आजचा व्हिडिओ एकदम कडक आहे, नाथ खोळा व्हिडिओ आला आहे। ओके, आणि विषय कसा आहे, बेट सिंग व्हिडिओ आहे, बाकी काय विषय नाही, पण व्हिडिओ लागणार एवढं काय मटेरियल आहे त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, जायचं नुसतं तिथे। आणि तिथे गेल्यानंतर एका वेबसाईटवर जाते, वेबसाईटवर गेले की तिथे बेट मार्केट, शेक इफेक्ट आणि ऑल मटेरियलची बटन आहेत, नुसते बटनावर टॅप केलं की सगळं मटेरियल डाउनलोड होतं। ओके हां, आणि विषय कसा आहे, तरी पण काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या। टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, जायचं नुसतं आणि जॉईन करून घ्यायचं। ओके, आणि तिथं आपला अलाइट मोशन पण आहे, हो बाकी काही विषय नाही। आणि तुम्हाला एडिटिंग करताना काय पण प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, जायचं नुसतं तिथं मेसेज करून घ्या, कधी पण उपयोगी येणार आहे, काही विषय नाही। फॉलो तर करायचं नक्कीच, ढीक प्रेम दाखवा तुमचं, बाकी काही विषय नाही। ओके हां, तर चला बाकी म्हणजे जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ डिंगला सुरुवात करूया, म्हणजे जास्त काही विषय नाही। तर आपला इथे डेमो व्हिडिओ बघून घ्या, लगेच आपण आपल्या व्हिडिओ डिंगला सुरुवात करूया। चला चालू करूया। चल मार तेरी मेरी गल्ला होगी मशहूर, करना कभी तू मुझे नजरों से दूर। कितने चलिए कितने चलिए कितने चलिए, जानदा है दिल ये तो जान दिया तू, तेरे बिना मैं ना रहूं मेरे बिना तू। कितने चलिए कितने चलिए, चल मार तेरी मेरी गल्ला होगी मशहूर, करना कभी तू मुझे नजरों से दूर। कितने चलिए कितने चलिए कितने चलिए, जानदा है दिल ये तो जान दिया तू, तेरे बिना मैं ना रहूं मेरे बिना तू। कितने चलिए कितने चलिए। तुम्हाला असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे, आणि ॲप्लिकेशन कुठे आहे तर तुम्ही आपला आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तरच त्यांनाच माहित नाही, आपल्याला माहित आहे, कारण ज्यांनी जॉईन केले त्यांनी अलाइट मोशन पण डाउनलोड केलेला आहे, काही विषय नाही। ओके, तर ज्यांनी जॉईन केलं नाही ते लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नुसतं जायचं त्या लिंकवर क्लिक करायचं आणि आपलं टेलिग्राम चॅनल येते, नुसतं जॉईन करायचं। ओके, आणि जॉईन केलं की तुम्हाला वर एक पिनड मेसेज एक ऑप्शन दिसते, ज्यावर टॅप केलं की आपला अलाइट मोशन तिथे मी ठेवलेलं आहे पिन करून, एकदम नाथखोळा टाईपमध्ये, नुसतं त्याला डाउनलोड करायचं, कळलं काय? तर ते काय याचं अशा प्रकारे दिसणार आहे, एकदम विशाळ पद्धतीने। ओके हां, आता सिम्पली आपलं अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे। ओके, तर अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या वेबसाईटची म्हणजे एका लिंक दिली आहे, त्याच्यात सगळं मटेरियल दिलं आहे, काही विषय नाही। आणि काय प्रॉब्लेम येत असेल तर मला सांगा, आपण एक म्हणजे स्पेशल व्हिडिओ बनवूया, काही विषय नाही तसा, आणि व्हिडिओ तर बनवू जाऊ, पण त्यासोबत विषय कसा आहे, तुम्हाला मटेरियल डाउनलोड करताना काय प्रॉब्लेम येत असेल आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तुम्ही सगळं मटेरियल अपलोड करत असतो, काही विषयच नाही। आणि इंस्टाग्राम मेसेज केला तर चालते, सांगतो सगळं विषय पद्धतीने। आता विषय कसा आहे, आपलं बीट मार्क शेक पैकी तुम्ही इम्पोर्ट केलं का अशा प्रकारे दिसणार आहे, मटेरियल पण डाउनलोड करून घ्या, काही विषय नाही। ओके हां, तर तुम्हाला ओनली विषय काय करायचं माहिती आहे काय, जो आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे त्याला सिम्पली ओपन करून घ्यायचं आहे। ओके, तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर बघू शकता गाईचा अशा प्रकारे दिसणार एकदम विशाळ पद्धतीने। ओके हां, तर फक्त तुम्हाला विषय काय करायचं माहिती आहे काय, एकदम म्हणजे नाथखोळा टाईपमध्ये। हां ओके, तर सांगालो तुम्हाला, फक्त तुम्ही ध्यान देऊन ऐका म्हणजे विशाळ होईल। ओके, तर फक्त एकदम स्टार्टिंगला यायचंय, प्लसवर टाईप करायचंय, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचंय, व्ह्यू ऑलमध्ये जायचंय, आणि सिम्पली आपलं मटेरियल ओपन करायचं। हो काय, तर आपल्या म्हणजे एवढं मटेरियल दिलेलं आहे, जीप फाईलद्वारे दिलं, काही विषय नाही। ओके हां, पासवर्ड लावलेला नाही, सगळं फ्री आहे, तर फक्त डाउनलोड करून घ्यावं, काही विषय नाही। तर तुम्हाला विषय काय करायचं माहिती आहे काय, तुम्हाला म्हणजे अशा प्रकारे व्हिडिओ दिला, सिम्पली प्लसवर टाईप करून हा व्हिडिओ ते ॲड करायचं आहे। ओके, आणि व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथं थोडंसं कमी पडणारच आहे, काही विषय नाही, थोडं तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे। आणि कसं करायचं माहिती आहे काय, तर नाथखोळा टाईपमध्ये तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, इथं लेअरचं ऑप्शन दिसते, बघू शकताय, याच्यावर टाईप करायचं, कॉपी लेअर करून घे सिम्पली, ना आपला जिथं व्हिडिओ संपतं तिथे यायचं 4.34 सेकंदापाशी, परत लेअरच्या ऑप्शनवर जायचं, पेस्ट लेअर। ओके, परत मानावर टाईप करायचे, आणि आपला पुढे व्हिडिओ राहतंय थोडा, त्याला अशा प्रकारे कट करायचं पेट मार्कपासून। ओके, बघू शकताय, काही विषय नाही। आणि आता याच्यानंतर विषय काय करायचं, एकदम स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टाईप करायचं, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आणि आपलं मटेरियल ओपन करायचं, आणि त्यात तुम्हाला दिलेला म्हणजे अशा प्रकारे इमोजवाला पीएनजी खतरनाक झाला आहे, तर प्लसवर टाईप करून इमोजवाला पीएनजी ॲड करून घ्यायचा आहे। या विषयाला काही करू नका, एवढंच ठेवा, फक्त एकदम लास्टला, म्हणजे एकदम लास्टला नाही हो, विषय पहिला बीटमार्क कशी यायचं आहे, आणि ऑप्शन साईज करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं। ओके, काही विषय नाही, थोडं मोठं करा, काही विषय नाही। तर एवढं केल्याच्या नंतर सिम्पली मानावर टाईप करायचं, आणि 8.30 सेकंदाच्या पुढे प्लसवर टाईप करायचं, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आणि आपलं मटेरियल तर ओपन करायचं, होणारच नाही। आणि त्यात विषय कसा माहिती आहे काय, तर तुम्हाला म्हणजे एवढे फोटो दिलेले आहेत, काही विषय नाही। ओके, नाथखोळा टाईपमध्ये सगळे प्लसवर टाईप करून ॲड करून घ्यायचे, म्हणजे कसं फोटोवर टाईप करायचं, प्लसवर टाईप करायचं, फोटो ॲड करायचं, काही विषय नाही, ॲड होऊन जात आहे, सिम्पली मानावर टाईप करायचं, फिट मार्क बसून अशा प्रकारे कट आणायचं।
तुम्ही दुसरे फोटो यूज करू शकताय, तसा काही विषय नाही. ओके, हेच करावे म्हणून काही नियम नाही. ओके, तर काही विषय नाही, सगळे फोटो मी ऍड करून घेतो, तुम्ही पण ऍड करून घ्या. तर बघू शकते अशा प्रकारे मी सगळे फोटो लावून घेतलेले आहेत एकदम नाथखोळा टाईपमध्ये. बिटमार्क प्रमाणे एकदम विशाळ आहे. तर फक्त आता विषय कसा आहे, आपण जिथून फोटो लावला तिथे यायचे काही विषय नाही. ओके, तिथे आल्याच्या नंतर तुम्हाला विषय काय करायचे, प्लसवर टाईप करायचं, इमेज इन व्हिडिओ मध्ये जायचं, व्ह्यू ऑल मध्ये जायचं आणि आपलं मटेरियल दिले हो काय मटेरियल म्हणजे दिलेलं आहे त्या बाबतीत काही विषय नाही. ब्लॅक शॅडो PNG प्लसवर टाईप करून ऍड करून घ्यायचे. ओके, ब्लॅक शॅडो PNG ऍड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला एकदम लास्टला यायचे, ऑप्शन सर्च करायचं, त्याला एकदम लास्टपर्यंत ओढून घ्यायचं, काही विषय नाही. आता सिम्पली विषय कसा आहे, आपण जी ब्लॅक शॅडो PNG जिथून लावली तिथे यायचे. ओके, तिथे येऊन प्लसवर टाईप करायचं, इमेज इन व्हिडिओ मध्ये जायचं, व्ह्यू ऑल मध्ये जायचं आणि तुम्हाला एक मी जे विषय कसा आहे माहिती आहे का, तर एक PNG बनवून दिला या विषयाने स्नेहा नावाला. ओके, सिम्पली प्लसवर टाईप करून PNG ऍड करून घ्यायचं. PNG ऍड केलं तर मोबाईल ट्रान्सफर मध्ये जायचे आणि याला सिम्पली खाली ओढून घ्यायचं, काही विषय नाही. ओके, नाथखोळा टाईपमध्ये येते. या कोपऱ्यात तर एका कोपऱ्यात त्याला सेट करायला बघू शकता. अशा प्रकारे त्याला सेट केल्याच्या नंतर सिम्पली ऑप्शन सर्च करून बॅक यायचं, एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शन सर्च करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं. ओके, काही विषय नाही. तर आता याच्यानंतर विषय काय करायचं माहिती आहे काय, एकदम नाथखोळा टाईपमध्ये. तर फक्त इथून यायचं बॅक आणि बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला म्हणजे आपली जी काय म्हणजे थेरीमध्ये घालला आहे मशहूर काय विषणारी डिस्क्रिप्शन म्हणून म्हणजे तुम्हाला शेक इफेक्ट दिला, काय विषय नाही. सिम्पली शेक इफेक्ट एकच आहे, काय विषय नाही. जेव्हा टॅप करायचे इफेक्टमध्ये जर 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट कॉपी करून घ्यायचा, सिम्पली तुम्ही बॅक आणि आपलं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. ओके, हां, तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर आपण जेवढे काय इमेज लावली, सिम्पली इमेजवर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचा, एक नंबर दिसते नाथखोळा टाईपमध्ये. ओके, अशा प्रकारे. तर काही विषय नाही, सगळ्या फोटोवरती तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट मारायचा आहे, काही सांगायची गरज नाही. तुम्ही बघितलंय आता कसं मारायचं आहे आणि एकदा दाखवतो. ओके, तर काही विषय नाही, फक्त इमेजवर टॅप, इफेक्ट, 3 डॉट, पेस्ट. ओके, तर काही विषय नाही, अशा प्रकारे सगळ्या फोटोवरती इफेक्ट मारून घ्या, मी पण मारून घेतो. तर काही विषय नाही, मी अशा प्रकारे सगळ्या फोटोंवरती इफेक्ट मारलेला आहे एकदम नाथखोळा टाईपमध्ये. ओके, दिसतंय, काही विषय नाही, एक नंबर आहे. तर फक्त आता तुम्हाला विषय काय करायचं माहिती आहे काय, हां, तर तुम्हाला सिम्पली आपण जिथून फोटो लावलेत का सिम्पली तिथे यायचं, काही विषय नाही. आणि दालच्या नंतर प्लसवर टाईप करायचं, इमेज इन व्हिडिओ मध्ये जायचं, व्ह्यू ऑल मध्ये जायचं आणि आपलं मटेरियल ओपन करायचं. आणि मटेरियलमध्ये तुम्हाला कसं आहे एकदम विषय पद्धतीने आस्तिकचा व्हिडिओ दिलाय, काही विषय नाही, म्हणजे ओव्हरले दिलाय हां, म्हणजे बॅकग्राऊंडला प्लसवर टाईप करून ओव्हरले ते ऍड करून घ्यायचं आहे. ओव्हरले ऍड केल्याच्या नंतर सिम्पली विषय कसा, याला ब्लेंडिंग अँड ऑप्शन जायचं पहिला. ओके, याला लाईटन आणि स्क्रीन करून घ्यायचा. स्क्रीन केल्याच्या नंतर सिम्पली ऑप्शन सर्च करून बॅक यायचे, 3 डॉटमध्ये जायचं वर इथं आणि इथून फिल स्क्रीन करून घ्यायचं. फिल स्क्रीन केल्याच्या नंतर आता विषय कसा एकदम लास्टला यायचं, काही विषय नाही. आणि एकदम लास्टला येऊन सिम्पली मानव टाईप करायचे आणि जे काही आपली शेवटची बीटमार्क आहे तिथनं पुढचा व्हिडिओ अशा प्रकारे कट आणायचा. ओके, तर एवढंसं गेल्याच्या नंतर आता विषय कसा आहे, तुम्हाला एक्सपोर्ट करणं काहीतरी प्रॉब्लेम येणार आहे, काही विषय म्हणजे येणार आहे का नाही मला माहीत नाही, पण ज्यांचं मोबाईलचं जरा स्टोरेज कमी असते त्याला येतं काय विषय, त्यांनी विषय काय करायचं, अशा प्रकारे अलाइट मोशनला हाणायचा इकडं. ओके, हां, सगळं कट करायचं. परत आपला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं, जो काय आपला प्रोजेक्ट आहे हां, विशाळ पद्धतीने एडिट केलेला व्हिडिओ हां, नाथखोळा टाईपमध्ये. तर सिम्पली आपला जो काय प्रोजेक्ट आहे वर येते त्याच्यावर अशा प्रकारे दाबून धरायचं, पुढे एक्सपोर्ट बटन आहे, सिम्पली याच्यावर टॅप करायचं, व्हिडिओच्या पुढे ऑप्शन आहे, सिम्पली याच्यावर टॅप करायचं, 720 पिक्सल ठेवून द्यायचं. ओके, 720 कोड 1 नंबर, फ्रेम रेट फुल, क्वालिटी फुल. आता सिम्पली एक्सपोर्ट बटन आहे, या विषयाने सिम्पली याच्यावर टॅप करायचे आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची आहे. आता विषय कसा इथे किती हिरवी लाईन बघू शकता आलेली, ती हिरवी लाईन सिम्पली अशा प्रकारे इथपर्यंतची वाढ बघून द्या, पुढचं मी तुम्हाला सांगून देतो. तर बघू शकता म्हणजे आपला व्हिडिओ तो एक्सपोर्ट झालेला आहे, सिम्पल आहे. ओके, तर काही विषय नाही, तुम्हाला फक्त विषय काय करायचं माहिती आहे की आता इथे सेव्हचं बटन बघू शकता आलेलं, सिम्पली माझं टॅप आहे दिसते इथं गोल गोल घुमते, काय विषय याच्यावर टॅप करायचे आणि आपलं सिम्पली व्हिडिओ गॅलरीत सेव्ह करून घ्यायचं. ओके, एडिट केलेला. आता विषय कसा व्हिडिओ कसा झाला एक वेळेस बघून घ्या. चलिए चलिए जानदा है दिल ये तो जान दिया तू, तेरे बिना मैं ना रहूं मेरे बिना तू, चलिए. एक नंबर व्हिडिओ झालाय, नाथखोळा इफेक्ट आणि ते सगळे एक नंबर आहे, काही विषय नाही. ओके, तर व्हिडिओ बनवायला शिका एकदम नाथखोळा टाईपमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सुद्धा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि मटेरियलला पासवर्ड कसल्याही प्रकारचा नाही, त्यामुळे लगेच जाऊन डाउनलोड करून घ्या. ओके, ज्याने व्हिडिओ पूर्ण होईल त्याला धन्यवाद, काही विषय नाही. तर चला एकदम विशाळ पद्धतीने आपण थांबूया, आजची व्हिडिओ इथंच थांबू आणि व्हिडिओ पुढचे कशाच नवीन खतरा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि मी गेलो तुम्हाला साईडला 2 व्हिडिओ दिसतील, कुठला पण एक बघून घ्या आणि त्या आधी एक सांगायचं राहिले तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आधी लाईक मारा, कमेंट मारा, सगळं तुमचं काय समजायचं हो, बाकी काही विषय नाही. तर चला वेळ झाला, गुड बाय बाय.